गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आजच्या तासाला आपल्याला शिकायचं आहे वेटलेसनेस कंडिशन इन अ सॅटेलाइट. तर यामध्ये आपल्याला नेमकं काय शिकायचं आहे? सॅटेलाइटमध्ये जे वेट आहे ते कमी झालेलं भासतं, वेटलेसनेस कंडिशन. बरोबर. सो अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन, F equal to ma, where F is the net force acting on an object having acceleration a. आपल्याला माहितीच आहे न्यूटनचं सेकंड लॉ काय आहे, त्याचं इक्वेशन F इक्वल टू ma. F म्हणजे काय आहे? टोटल फोर्स किंवा त्याला म्हणतो आपण नेट फोर्स, आणि त्यावेळेस परफॉर्म होणारा ॲक्सेलरेशन असतं a. सो लेट अस कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ लिफ्ट ऑर एलिव्हेटर फ्रॉम ॲन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. लिफ्टचं एक्झाम्पल फार सोपं आहे समजायला, ते आपण घेऊ. व्हेदर द लिफ्ट इज ॲट रेस्ट ऑर इन मोशन, अ पॅसेंजर इन इट एक्सपिरियन्सेस ओनली टू फोर्सेस. नंबर फर्स्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स directed vertically downward, and normal reaction force N directed vertically upward, exerted by the floor of the lift. As these forces are oppositely directed, the net force in the downward direction will be F equal to ma minus N. विद्यार्थी मित्रांनो, लिफ्टमधलं एक्झाम्पल आपण घेत आहोत, बरोबर आहे. लिफ्ट ही जर रेस्ट पोझिशनला असेल किंवा गतिमान असेल, तर अशा वेळेस तिच्यामध्ये जो पॅसेंजर बसलेला आहे तो एकूण दोन प्रकारचे फोर्सेस एक्सपिरियन्स करतो, अनुभवतो. आता निश्चितच पहिला फोर्स कोणता असायला पाहिजे? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कारण कोणत्याही ऑब्जेक्टवरती सर्वप्रथम पृथ्वी काय अप्लाय करत असते? ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय करत असते, बरोबर आहे. तो कोणत्या फॅक्टरमुळे अप्लाय होतो आहे? mg फॅक्टर, दॅट इज वेट. आणि नेमकं हे वेट किंवा हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कोणत्या डायरेक्शनला ॲक्ट होत असतो? व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनला, म्हणजे टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. आणि त्याच लिफ्टमध्ये जो पॅसेंजर आहे त्याच्यावरती वरच्या साईडला म्हणजे व्हर्टिकली अपवर्ड डायरेक्शनला अप्लाय होणारा फोर्स असतो नॉर्मल रिॲक्शन फोर्स कॅपिटल N. हा फोर्स कोण एक्झर्ट करतं? फ्लोअर ऑफ द लिफ्ट. As these forces are oppositely directed, the net force in downward direction will be F equal to ma minus N. आता हे दोघंही फोर्सेस, ग्रॅव्हिटेशनल हा व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे, तर कॅपिटल N हा फोर्स व्हर्टिकली अपवर्ड डायरेक्शनला आहे. दोघंही अपोजिट डायरेक्शनला असल्या कारणाने जो नेट फोर्स आहे डाऊनवर्ड डायरेक्शनचा कॅपिटल F, याचा फॉर्म्युला काय येईल? ma मायनस N. Though the weight of the body is the gravitational force acting upon it, we experiences or feel our weight only due to normal reaction force capital N exerted by the floor. This in turn is equal and opposite to the relative forces between the body and the lift. And if you are standing on a weighing machine in a lift, the force recorded by the weighing machine is nothing but the normal reaction capital N. बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? जरी त्या पॅसेंजरची, निश्चितच पॅसेंजर आहे म्हणजे त्याच्या बॉडीला वेट आहे, बरोबर आहे. आणि वेट हे कोणत्या फोर्समुळे जाणवतं? ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे जाणवतं. परंतु त्या सिच्युएशनमध्ये लिफ्टमध्ये आपलं वेट आहे हे कोणत्या गोष्टीमुळे जाणवत असेल? नॉर्मल रिॲक्शन फोर्स कॅपिटल N. मग हे दोघंही फोर्सेस कशा आहेत? इक्वल आहेत ना. इज इक्वल अँड अपोजिट टू द रिलेटिव्ह फोर्सेस बिटवीन द बॉडी अँड द लिफ्ट. आणि समजा त्या लिफ्टमध्ये जर वेईंग मशीन आहे, तुमच्या वजन मोजायची मशीन असेल, तर त्याच्यामध्ये तुमच्या वेईंग मशीनमध्ये सुद्धा हे काय म्हटलेलं आहे? द फोर्स रेकॉर्डेड बाय द वेईंग मशीन इज नथिंग बट द नॉर्मल रिॲक्शन कॅपिटल N. म्हणजे तुमच्या बॉडीवरती किंवा पॅसेंजरच्या बॉडीवरती जो फोर्स एक्झर्ट होतो आहे तो जर आपण वेईंग मशीनने काउंट करायचा प्रयत्न केला तर निश्चितच तो फोर्स म्हणजेच काय असते? नॉर्मल रिॲक्शन N. पहिली केस घेऊ आपण. इफ द लिफ्ट हॅव्हिंग झिरो ॲक्सेलरेशन, दिस ॲपियर्स वेन द लिफ्ट इज ॲट रेस्ट
ॲक्सेलरेशन 0 आहे म्हणजे लिफ्ट कशी आहे, रेस्टला आहे, किंवा इट इज मूव्हिंग अपवर्ड ऑर डाऊनवर्ड विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी. लक्षात घ्या, कॉन्स्टंट वेलॉसिटी हा शब्द फार महत्त्वाचा आहे या ठिकाणी. येते लक्षात. पहिली केस काय आहे की लिफ्ट हॅव्हिंग 0 ॲक्सेलरेशन. केव्हा होऊ शकतं ते, जेव्हा लिफ्ट ही रेस्टला आहे किंवा कोणत्या डायरेक्शनला मूव्ह होते आहे, अपवर्डला किंवा डाऊनवर्डला, परंतु कशी, विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी. बरोबर आहे. मग नेट फोर्स काय आहे, एफ इक्वल टू 0, म्हणजेच एम जी मायनस एन इक्वल टू 0. ठीक आहे. तर काय होईल मग, एम जी बरोबर एन. Hence, in this case, we feel our normal weight is mg. दुसरी केस, लिफ्ट हॅव्हिंग नेट अपवर्ड ॲक्सेलरेशन ए यू. अपवर्ड आहे म्हणजे सफिक्सला यू लावला. लक्षात घ्यायचं आहे, अपवर्ड आहे म्हणून सफिक्सला काय घेतला आहे, यू. So this happens when the lift just starts moving upward or is about to stop at a lower floor during its downward motion. Remember, while stopping during downward motion, the acceleration must be upward. So as the net acceleration is upward, the upward force must be greater. आता जेव्हा लिफ्ट ही वरती जाते आहे, बरोबर आहे, किंवा खाली जरी येते आहे, खालच्या फ्लोअरला टच व्हायच्या अगोदर तिच्यावरचं ॲक्सेलरेशन कोणत्या डायरेक्शनला असेल, अपवर्ड डायरेक्शनला असणार आहे. बरोबर आहे की नाही. मग अशा वेळेस फोर्सचा फॉर्म्युला काय असेल, एम ए. निश्चितच ए म्हणजे काय घ्यावं लागेल, ए यू म्हणजे अपवर्ड डायरेक्शनला. पुढच्या स्टेपमध्ये एन मायनस एम जी. बरोबर आहे. मग आता हा एन एका साईडला घेतला आणि एम जी आणि एम ए यूची बेरीज केली, तर अशा वेळेस एन काय होतो आहे, इट इज ग्रेटर दॅन एम जी. So hence we feel heavier. कारण नॉर्मल रिॲक्शन ही ग्रेटर असते एम जीपेक्षा, वेटपेक्षा पण, म्हणून अशा वेळेस काय वाटतं, हेवियर किंवा वजन जास्त झालेलं वाटतं, फील होतं तसं. इट शूड ऑल्सो बी रिमेंबर दॅट दिस इज द नॉट ॲन ॲपरंट फिलिंग. द वेईंग मशीन रिअली रेकॉर्ड्स अ रीडिंग ग्रेटर दॅन एम जी. आता आपण म्हणतो आहे जेव्हा लिफ्ट ही मूव्ह होते आहे, बघा, लिफ्ट नेट अपवर्ड ॲक्सेलरेशन ए यू, याची केस आपण शिकत आहोत. मग लिफ्ट ही वरती जायला स्टार्ट होते आहे किंवा लोअर फ्लोअरला जाताना तिच्यावरती घडणारं ॲक्सेलरेशन हे अपवर्ड डायरेक्शनला असतं. तर अशा वेळेस निश्चितच नॉर्मल रिॲक्शन ही वजनापेक्षा जास्त असते, वेटपेक्षा कशी असते, ग्रेटर दॅन असते. आणि म्हणून वेईंग मशीनवरती सुद्धा काय होतं आहे की वेट रीडिंग जे भेटतात वजनाचे, इट इज ग्रेटर दॅन एम जी. म्हणजे आपले जे ओरिजिनल वेट आहे त्यापेक्षाही वजन हे वाढीव भेटतं. तिसरी केस, लिफ्ट हॅव्हिंग नेट डाऊनवर्ड ॲक्सेलरेशन. द डाऊनवर्ड आहे म्हणून ए सफिक्स डी. ए म्हणजे ॲक्सेलरेशन आणि डाऊनवर्डसाठी डी घेतलेला आहे. दिस हॅपन्स when the lift just starts moving downward or is about to stop at a higher floor during its upward motion. While stopping during the upward motion, the acceleration must be downward. And as the net acceleration is downward, the downward force must be greater. बघा, पहिल्या केसच्या अपोजिट घेतोय, दुसऱ्या केसच्या अपोजिट तिसरी केस आहे. लिफ्ट इकडे जाते, आता डाऊनवर्डला जाते किंवा अपवर्डला जाताना स्टॉप होणार आहे, व्हाईल स्टॉपिंग ड्युरिंग दी अपवर्ड मोशन. अशा दोघंही केसेसमध्ये ॲक्सेलरेशन कुठं असणार आहे, डाऊनवर्डला असणार आहे. मग नेट फोर्स काय निघेल, एफ इक्वल टू एम ए सफिक्स डी म्हणजेच एम जी मायनस एन. पुन्हा पहिल्यासारखंच, एन बरोबर काय, एम जी मायनस एम ए डी. मग अशा केसमध्ये एन इज लेस दॅन एम जी असतो, म्हणजे नॉर्मल रिॲक्शन ही एम जीपेक्षा कशी असते, निश्चितच लहान. म्हणून वी फील लाईटर असं म्हटलेलं आहे, म्हणजे आपल्याला आपलं वजन कमी झाल्यासारखं वाटतं. इट शूड बी रिमेंबर दॅट दिस इज नॉट ॲन ॲपरंट फिलिंग. हे फक्त आपल्याला फील होत नाही, तर वजनाच्या मशीनवरती हे रिअली रेकॉर्ड भेटतात आपल्याला, ओरिजिनल रेकॉर्ड भेटतात. सो द वेईंग मशीन रिअली रेकॉर्ड्स रीडिंग लेस दॅन एम जी. तिसरी केस घेत आहोत, स्टेट ऑफ फ्री फॉल.
This will be possible if the cables of the lift are cut. In this case, the downward acceleration AD equal to G. बघा, लिफ्टच्या वायरी जर कट केल्या तर अशा वेळेस ॲक्सलरेशन काय असणार आहे, AD इक्वल टू G. अँड इफ द डाउनवर्ड ॲक्सलरेशन बिकम्स इक्वल टू द ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन, देन N इक्वल टू mg मायनस MAD इक्वल टू काय असणार आहे, 0. Thus there will be not be any filling or wet. This is the state of total weightlessness and the weighing machine will record 0. बरोबर आहे. म्हणजे अचानक जर केबलच्या वायरी तोडल्या तर त्यावेळेस काय होतं, वजन हे वेइंग मशीनवरती 0 दाखवलं जातं आणि अशा वेळेस आपल्याला काय फील होतं, वेटलेसनेस कंडिशनमध्ये आपण आहोत असं फील होतं. In the case of the evolving satellite, the satellite is performing a circular motion and the acceleration for this motion is centripetal, which is provided by the gravitational acceleration g at the location of the satellite. And in this case, AD equal to G, or the satellite is in the state of free fall. सेम हीच केस सॅटेलाईटच्या बाबतीत घडते. सॅटेलाईट हा कोणाभोवती फिरत असतो, पृथ्वीभोवती फिरत असतो, बरोबर आहे. मग अशा वेळेस त्याच्यावरचं जे ॲक्सेलरेशन असणार आहे, आता तो जर गोल फिरत आहे, सर्क्युलर पाथ किंवा सर्क्युलर मोशनमध्ये फिरत आहे, तर निश्चितच सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन क्रिएट होतं आहे आणि ते कोण प्रोव्हाइड करतं आहे, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन. म्हणून AD बरोबर काय, G. सो ऑब्वियसली द ॲपरंट वेट विल बी 0 and giving the feeling of total weightlessness. Perhaps you might have seen in some videos that the astronauts are floating inside the satellite. It is really difficult for them to change their position. In spite of free fall, why is the satellite not falling on the earth? The reason is that revolving satellite is having an tangential velocity which manages to keep it moving in a circular orbit at that height. बरोबर आहे. सॅटेलाईट हा कसं असतो, त्याची जी व्हेलॉसिटी असते ती टँजेन्शियल व्हेलॉसिटी असते, बरं का. स्ट्रेट फॉरवर्ड ते खाली येत नाही, टँजेन्शियल व्हेलॉसिटी असल्या कारणाने तो मॅनेज करून घेतो सर्क्युलर ऑर्बिट, बरोबर आहे, विशिष्ट हाईटवरती. पुढचा कन्सेप्ट घेत आहोत, टाईम पिरियड ऑफ सॅटेलाईट. मग टाईम पिरियडमध्ये काय, द टाईम टेकन बाय द सॅटेलाईट टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन अराउंड द अर्थ इज इट्स टाईम पिरियड. सोपी डेफिनेशन आहे, अगदी आपण इयत्ता 8वीपासून शिकत आहोत. पिरियडिक टाईम म्हणजे काय असतं की एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी लागणारा कालावधी. आता इथे रोटेशन कोणाचं, सॅटेलाईटचं, कोणाभोवती, पृथ्वीभोवती. मग त्या सॅटेलाईटला आपल्या पृथ्वीभोवती एक फेरी कंप्लीट करण्यासाठी लागणारा कालावधी म्हणजेच काय, त्या सॅटेलाईटचा टाईम पिरियड. The time taken by the satellite to complete one revolution around the earth is its time period. So consider the satellite of mass m projected to height h and provided horizontal velocity equal to critical. Then the satellite revolves in a circular orbit of radius r plus h, that is small r. आता सॅटेलाईट हा आपल्या पृथ्वीच्या सरफेसपासून काही विशिष्ट हाईटवरती असणार आहे. ती हाईट समजा स्मॉल h, ठीक आहे. आणि मग त्या सॅटेलाईट पृथ्वीभोवती ज्या ऑर्बिटमध्ये फिरत आहे त्या ऑर्बिटची रेडियस किती झाली, कॅपिटल R प्लस H म्हणजे स्मॉल r. So the distance traced by the satellite in one revolution is equal to the circumference of the circular orbit within periodic time capital T. मग अशा वेळेस आपण त्या सॅटेलाईटचं काय काढू, क्रिटिकल स्पीड. तो गोल फिरत आहे म्हणजे निश्चितच कोणती वेलॉसिटी आहे, क्रिटिकल. सो क्रिटिकल स्पीड इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम. आता डिस्टन्स किती, सर्कम्फरन्स ऑफ ऑर्बिट, आणि टाईम म्हणजेच काय, टाईम पिरियड. मग फॉर्म्युला भेटला VC इक्वल टू 2πr/t, बरोबर आहे. VC म्हणजे आपण शिकलो कालच, √gm/r. ती किंमत जर वरच्या इक्वेशनमध्ये पुटअप केली तर √gm/r इक्वल टू 2πr/T. दोघं साईडचा वर्ग करून घेऊ, स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड. इकडे वर्गमूळ कॅन्सल होऊन जाईल. सो gm/r इक्वल टू RHच्या साईडचा वर्ग केला तर 4, पायचा वर्ग पाय स्क्वेअर, R² अपॉन T².
आणि ह्यामधून जर आपण T² ही टर्म वेगळी काढली, LHSला घेतली आणि बाकी सगळ्या टर्म RHSला घेतल्या, तर आपल्याला T² फॉर्म्युला काय भेटला? 4π²r³ आता यामध्ये बघा कॉन्स्टंट पॅरामीटर कोणकोणते आहेत? 4 हा न्यूमेरिकल कॉन्स्टंट आहे, π², कॅपिटल G, कॅपिटल M हे सगळे फॅक्टर कसे आहेत? कॉन्स्टंट. राहिला काय फक्त मग स्मॉल r. फक्त हाच फॅक्टर चेंज होऊ शकतो ना. तुम्ही म्हणणार कसं? सांगा बरं, थोडंसं आठवायचा प्रयत्न करा. स्मॉल r काय आहे? त्या सॅटेलाइट ज्या ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होतोय ना त्या ऑर्बिटची रेडियस आहे, म्हणजे फक्त तोच बदलू शकतो. बरोबर आहे. सो T² इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू r³. दॅट इज द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन. T² म्हणजे काय? स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन ऑफ सॅटेलाइट. आणि डायरेक्टली प्रपोर्शनल टू r³ म्हणजे काय? इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द रेडियस ऑफ द ऑर्बिट. मग आता T² इक्वेशन होतं वरचं त्याचं वर्गमूळ घेतलं तर काय फॉर्म्युला भेटला? T = 2π√r³/gm. r म्हणजेच काय आहे? कॅपिटल R + h. ती किंमत पुटअप केली. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर पिरियड ऑफ सॅटेलाइट रिव्हॉल्विंग इन अ सर्क्युलर ऑर्बिट अराउंड द अर्थ. पिरियड ऑफ सॅटेलाइट डज नॉट डिपेंड्स ऑन इट्स मास. तो मासवरती डिपेंड नसतो बरं का. इट डिपेंड्स ऑन मास ऑफ अर्थ, रेडियस ऑफ अर्थ अँड हाईट ऑफ सॅटेलाइट. म्हणजे कशावर डिपेंड असणार आहे? टी फॅक्टर, कॅपिटल R, रेडियस ऑफ अर्थ, स्मॉल h, हाईट ऑफ सॅटेलाइट आणि कॅपिटल M म्हणजे मास ऑफ द अर्थ. इथं कुठेही स्मॉल m नाही आहे. स्मॉल m म्हणजे मास ऑफ सॅटेलाइट. याचा अर्थ पिरियड हा स्मॉल m दॅट इज मास ऑफ द सॅटेलाइट याच्यावरती डिपेंड नसतो. कोणावरती डिपेंड असतो? कॅपिटल R, H आणि कॅपिटल M. If the height of the projection is increased, period of satellite increases. बरोबर आहे. हाईट जर वाढवली तर निश्चितच कालावधीसुद्धा वाढणार आहे. अँड पिरियड ऑफ सॅटेलाइट कॅन ऑल्सो बी ऑप्टेन इन टर्म्स ऑफ ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आपल्याला माहिती आहे GMचा फॉर्म्युला काय आहे? GHचा फॉर्म्युला आहे GM/r+h². त्याच्यावरून आपण GM काढला. काय? GH बरोबर कॅपिटल R+h². मग टीचा जो फॉर्म्युला होता याच्यामध्ये GMची किंमत टाकून दिली. बरोबर आहे. वरती आला क्यूब, खाली आला स्क्वेअर. हा क्यूब, स्क्वेअर. स्क्वेअरने क्यूबला कॅन्सल केलं तर फक्त काय राहणार आहे? R+h. सो T = 2π√r+h/gh. आता R+h म्हणजे स्मॉल r. ठीक आहे. सो वी हॅव T = 2π√r/gh. मग याचे आपल्याला काही स्पेशल केसेस पाहिजे आहेत. वेन सॅटेलाइट रिव्हॉल्व्स क्लोज टू द सरफेस ऑफ द अर्थ. सॅटेलाइट हा पृथ्वीपासून अगदी जवळच्या अंतरावर फिरत असेल तर निश्चितच H म्हणजे जी हाईट आहे ती कशी झाली? कमी. सो R+H इज नियरली इक्वल टू R. म्हणजे GH इज नियरली इक्वल टू G. GH म्हणजे काय असते? हाईटवरती असणारे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता हाईटच नाही आहे किंवा निग्लिजिबल आहे तर GH म्हणजे काय? G. Hence the minimum period of revolution is T minimum equal to 2π√r/g. अतिशय सोपे कन्सेप्ट होते ते. तुम्ही एकदा शांततेने अभ्यासले तरी तुम्हाला जमणार आहेत. त्यानंतर आपण बघू बाइंडिंग एनर्जी ऑफ ॲन ऑर्बिटिंग सॅटेलाइट. मग यामध्ये आता नेमकं बाइंडिंग एनर्जी म्हणजे काय हा कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, बाइंडिंगच्या शब्दावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, बाउंड झालेली किंवा दोन ऑब्जेक्टला बाउंड करण्यासाठी लागणारी एनर्जी. बरोबर आहे. द मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड बाय द सॅटेलाइट टू एस्केप फ्रॉम अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुअन्स इज द बाइंडिंग एनर्जी ऑफ द सॅटेलाइट. अशी जी कमीत कमी एनर्जी आहे जिच्यामुळे सॅटेलाइट हा पृथ्वीपासून तुटून तिच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुअन्सच्या पलीकडे पोहोचू शकेल, ती कमीत कमी एनर्जी म्हणजे काय? बाइंडिंग एनर्जी. लक्षात येत आहे का?
एका विशिष्ट एनर्जीमुळे सॅटेलाईट हा पृथ्वीभोवती रिव्हॉल्व होतो आहे किंवा पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुअन्समध्ये काम करत आहे. परंतु अशी एनर्जी आपल्याला एक्सटर्नली वापरायची आहे कमीत कमी, की जिच्यामुळे सॅटेलाईट काय पडेल, पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुअन्सच्या बाहेर पडेल. ती कमीत कमी एनर्जी म्हणजेच काय, बाइंडिंग एनर्जी. The minimum energy required by a satellite to escape from Earth gravitational influence is the binding energy of the satellite. आता तिचे एक्सप्रेशन पाहू आपण. So expression for binding energy of satellite revolving in a circular orbit around the Earth. So consider a satellite of mass m revolving at height h above the surface of the earth in a circular orbit. हे सगळं कॉमन आहे. सॅटेलाईटचा मास m, त्याची हाईट h आणि तो कोणाभोवती सर्क्युलर ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होतो आहे, आपल्या पृथ्वीभोवती. सो इट possesses potential energy as well as kinetic energy. सो कॅपिटल M इज द मास ऑफ अर्थ, कॅपिटल R रेडियस ऑफ अर्थ, VC म्हणजे काय, क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ सॅटेलाईट, स्मॉल r म्हणजेच काय, कॅपिटल R प्लस h दॅट इज रेडियस ऑफ ऑर्बिट. मग सगळ्यात पहिले काढून घेऊ आपण सॅटेलाईटची कायनेटिक एनर्जी. काय असेल ती 1/2 mv² असतो. परत इथे VC का घेतला, सॅटेलाईट गोल फिरत आहे ना सर्क्युलर ऑर्बिटमध्ये, आणि एखादा ऑब्जेक्ट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये गोल फिरण्यासाठी जी वेलॉसिटी असते तिला काय म्हणतात, क्रिटिकल वेलॉसिटी म्हणजे VC. तर कायनेटिक एनर्जी ऑफ सॅटेलाईटचा फॉर्म्युला काय आला, 1/2 mvc². VCचा फॉर्म्युला टाकला gm/r. ठीक आहे, मग काय झाला फॉर्म्युला 1/2 gmm/r. नाउ द ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल ॲट अ डिस्टन्स r फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ इज -gm/r. हेही आपल्याला माहिती आहे. सो जसं आपण आता कायनेटिक एनर्जी काढली तशी काढू पोटेन्शियल एनर्जी ऑफ सॅटेलाईट. तिचा फॉर्म्युला ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इंटू मास ऑफ सॅटेलाईट, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल -gm/r आणि सॅटेलाईटचा मास स्मॉल m. तर फॉर्म्युला आला 5.40 इक्वेशन म्हणजेच -gmm/r. आता आपल्याकडे एकूण दोघंही एनर्जी अवेलेबल आहेत, दोघांची बेरीज करू म्हणजे काय निघेल, टोटल एनर्जी, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल. दोघंही किमती टाकल्या 1/2 gmm/r -gmm/r. तर उत्तर काय भेटलं, -12 gmm/r. Total energy of a circularly orbiting satellite is negative. Negative sign indicates that the satellite is bound to the earth due to gravitational force of attraction, and for the satellite to be free from the earth gravitational influence, its total energy should become non-negative. Hence the minimum energy to be supplied to the unbind the satellite is 1/2 gmm/r, and this is the binding energy of satellite. लक्षात घ्यायचे, ज्या एनर्जीने सॅटेलाईट किंवा सॅटेलाईटची टोटल एनर्जी काय आली, -12 gmm/r. आता आपल्याला एवढीच एनर्जी बाहेरून अपोजिट डायरेक्शनवरून लावायची आहे. आपण अगोदरच शिकलो ना की अशी कमीत कमी एनर्जी एक्सटर्नली वापरायची की जिच्यामुळे सॅटेलाईट हा पृथ्वीपासून दूर जाईल, एस्केप आउट होणार आहे, बरोबर आहे. तर मग हा जो मायनस फॅक्टर आहे, अमाऊंट एवढीच घ्यावी लागेल आपल्याला 1/2 gmm/r. परंतु ह्या मायनस एवढ्या एनर्जीने हा सॅटेलाईट पृथ्वीच्या जवळ आहे, याची टोटल एनर्जी एवढीच एनर्जी आपल्याला प्लस करून वापरावी लागेल बाहेरून, तेव्हा तो सॅटेलाईट त्या पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुअन्सच्या बाहेर पडणार आहे. आणि तीच काय असेल मग त्या सॅटेलाईटची बाइंडिंग एनर्जी. आलं ना लक्षात प्लस साईन. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपलं हे चॅप्टर संपलं. तुम्ही या चॅप्टरच्या थेअरी पार्ट जो मी घेतला आहे त्याचा चांगला अभ्यास करा, त्या नोट्स सगळ्या लिहून घ्या. इथे आपण थांबू.